हॅलो, मी ऐश्वर्या पेवाल अँड वेलकम बॅक टू लोकमत सखी. लोकमत सखीचा ब्युटी हा सेगमेंट सध्या तुम्ही पाहताय. आमच्या बऱ्याच व्हिडिओजवर केस खूप गळतात, उपाय सुचवा, केस गळती थांबवण्यासाठी काहीतरी उपाय सांगा, असे कितीतरी कमेंट्स केले गेले. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तूप यूज करून केसांची गळती कशी थांबवता येईल त्याबद्दल आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहिती आहे, तज्ज्ञांच्या मते आहारात म्हणजे आपण रोजच्या आहारामध्ये आपल्या डाएटमध्ये रोज 1 चमचा तूप हे असणं खूप गरजेचं आहे. तसंच केसांवर सुद्धा 1 चमचा तूप वापरला ना तरी अनेक फायदे होतात. तुपामध्ये विटॅमिन ए, विटॅमिन डी, कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स, पोटॅशियम यासारखे अनेक पोषक तत्वे असतात जे केसांच्या वाढीसाठी, त्यांना मजबूत करण्यासाठी, त्यांची चमक ठेवण्यासाठी, कायम ठेवण्यासाठी खूप युजफुल ठरतात. चला तर मग जाणून घेऊयात की केसांसाठी तुपाचा वापर कसा करू शकतो, तेही घरच्या घरी. नंबर 1, केसांच्या मजबूतीसाठी. जर तुमचे केस खूप कमजोर झाले असतील, निस्तेज दिसत असतील, केस गळत असतील तर केसांना तुपाने मसाज करायचं. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर रात्री झोपण्याआधी 1 किंवा 2 चमचे तूप एका वाटीत काढून घ्या आणि गॅसवर ठेवून ते हलकं गरम करा. म्हणजेच काय तर कोमट करून घ्या. आता असंच कोमट तेल घेऊन केसांच्या मुळांना लावत ते मसाज करा. 10-15 मिनिटं मसाज केलं तरीही चालेल आणि रात्रभर तसंच ठेवा आणि नेक्स्ट डे शॅम्पूने केस धुवून टाका. असं केल्याने केसांच्या मुळांना खूप फायदा पोहोचतो. शिवाय ब्लड सर्क्युलेशन जे खूप गरजेचं आहे आपल्या केसांच्या हेल्थसाठी ते देखील खूप चांगलं होऊन जातं. शिवाय केस गळण्याची जी समस्या आहे ती आपोआप कमी होऊन जाते. नंबर 2, केस पांढरे होण्यापासून वाचवतं. जर तुमचे केस अगदी कमी वयातच पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल ना तर तुम्हाला फक्त काय लागणार आहे तर तूप. दॅट इज वन अँड ओनली बेस्ट ऑप्शन. तूप कोमट करून केसांना मसाज करा आणि साधं टॉवेल केसांना गुंडाळून ठेवा केसांना मसाज केल्यानंतर, बरं का. मग 15 ते 20 मिनिटं तसंच ठेवा आणि नंतर केस शॅम्पूने धुवून टाका. आठवड्यातून 2 वेळा असा हा उपाय सलग 4 आठवडे म्हणजे महिनाभर जरी तुम्ही हा केला ना उपाय तरीही तुम्हाला फरक दिसून येईल. नंबर 3, केसांना चमकदार करण्यासाठी. जर तुमचे केस गळत असतील, कोरडे पडले असतील तर तुपाचा वापर राईच्या तेलासोबत करून तुम्ही या त्रासापासून सुटका मिळवू शकता. यासाठी तुम्हाला 2 चमचे तुपात 2 चमचे राईचं तेल हे मिक्स करून आंघोळीच्या आधी केसांना लावून मसाज करायचं आहे. आंघोळीच्या आधी 15 मिनिटे तसंच राहू द्या. नंतर नॅचरल शॅम्पू यूज करून केस धुवून टाका. हा उपाय आठवड्यातून 2 वेळा 2 आठवडे असं तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला फरक नक्कीच दिसून येईल. नंबर 4, केस लांब आणि घनदाट होण्यासाठी. आपण कितीतरी गोष्टी ट्राय करतो ना केस सुंदर, लांब, घनदाट होण्यासाठी म्हणून, हो की नाही. पण त्यात बाहेरील केमिकल प्रोडक्ट्सचा जास्त आपण वापर करतो, हेही तितकंच खरं आहे. तर लांब केस हवे असतील तर केसांना तुपानेच मसाज केलं तर खूप फायदा मिळेल. अगदी नॅचरली तुमचे केस लांब होतील विदाऊट एनी साईड इफेक्ट. त्यात 1 चमचा तुम्हाला आवळा पावडर किंवा तर कांद्याचा रस किंवा कांद्याचं तेलही आता अवेलेबल असतो मार्केटमध्ये, ते जरी तुम्ही मिक्स केलं तरीही चालेल. वीकली 2 वेळा जरी हा उपाय तुम्ही करत राहिला तरी तुम्हाला फरक हा दिसून येईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे असं तुम्हाला वाटतं तर ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा. यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. आणि हो, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळे आमच्या व्हिडिओजचे सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. पाहत रहा लोकमत सखी.